पुढे येत नाही, परंतु या चांगल्या गोष्टी करायला पुढे येणार हे व्यक्तिमत्व आहे. म्हणून अशोक पाटील खराळ यांना आपल्याकडनं दीर्घ आयुष्य मिळालं पाहिजे. कारण अन्नदान करा हे साधू संतांनी सांगितलेलं आहे, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे. कारण आयुष्यात काही करू नका, फक्त अन्नदान करा. अन्नदानाने लोक अक्षरशः पुन्हा म्हणजे हे होतं त्यांना जीवन जगण्यासाठी अन्न हे परब्रह्म आहे. म्हणून आज त्याची पूजा ही वीरपत्नी भगीरथी ताई घायाळ पाटील यांच्या हस्ते झालेली आहे. म्हणून मी त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो आणि आपला शुभ आशीर्वाद या सर्व कामगार वर्गांना मिळाला पाहिजे. ते अन्न त्यांना तर मिळणारच आहे, परंतु त्याच्यासोबत त्यांना दीर्घ आयुष्य सुद्धा मिळालं पाहिजे आणि हे निरोगी जगले पाहिजे. आणि याच्या माध्यमातून देखील त्यांनी सोपं नाही राहिलं. काय काय मी दिवस काढले मला माहिती आहे. माझं 63 साली लग्न झालं, मी होती 13-14 वर्षाची. मला 65 साली माझी बदली झाली मोठी. 65 साली 3 महिन्याची मुलगी होती, त्यावेळेस माझी मला बदली झाली. आज 71 सालची लढाई झाली. काय सांगू, आज महिना 2 महिने ती लढाई का किती दिवस चालू होती ते मला माहीत नाही. शेवटचं मला मालकाचं पत्र आलं की माझं आता इथं ते औषध संपणार, मी इथं तिथं ना, फक्त तू मुलाला नीट सांभाळ आणि तुझे आई वडील म्हणून तुझं सासू माझ्या आई वडिलांचे धर आणि तुझं तू शेवटचं माझा आता इथं औषध संपलेले, मी तुला कधीच भेटू शकत नाही. असे दिवस काढून मी कसे दिवस काढले. या मुलाला असे मोठे कधी केले माझं मला माहिती. आपल्या शेवटी मी पत्नी म्हणून पण सगळं नव्हतं भेटते, पण नव्हतं मार्ग भेटत नव्हते. पण फक्त हा मोठा मला या टायमाला फक्त 10 वर्ष माझं सोबत राहिलं. मी काहीतरी पास केला, 10 वर्षाच्या आत त्यांना आल्यानंतर वाढले वय होतं काय तू कर्ज माझं मला माहिती आहे, पण मला सांगता येत नाही, बोलता येत नाही. मी काही एवढी शिकलेली नाही, काहीच नाही. तेवढंच माझं त्याच्यामुळं माझं माझ्या मुलाने माझं सगळं आशीर्वाद आणि असाच जगाचं सेवा कर तू जगाच्यासाठी जशी तुझ्या वडिलांना 25 वर्ष झालेलं आज तुझी सर्व्हिस केली, देश सेवा केली, तशी तू या गरिबाची सेवा कर. बस एवढी धन्यवाद आई. कारण खूप महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या जे पती आहेत तर त्यांनी खऱ्या अर्थानं देश सेवा केली आणि देश सेवा करून आज ते म्हणजे अक्षरशः त्यांना वीरमरण आलं आणि आज